कसे आहात? मजेत ना? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मेक्सिकन डिश गुआकामोली. खूप सोपी रेसिपी आहे आणि यासाठी खूप कमी इन्ग्रेडियंट्स लागतात. तर चला बघूया काय काय इन्ग्रेडियंट्स आहेत. तर आपल्याला लागणार आहे एक ॲवोकॅडो. तर मला सांगायला आवडेल की ॲवोकॅडोचे खूप हेल्थ बेनिफिट्स आहेत. तर ॲवोकॅडो हे फुल ऑफ पोटॅशियम, फायबर, फॅटी ॲसिड असतं त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात. त्यानंतर ते ग्लोईंग स्किनसाठी आणि कोलेस्ट्रॉल लेव्हल कमी करण्यासाठी पण मदत होते ॲवोकॅडोने. आणि खूप हेल्दी फ्रूट आहे हे. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे टोमॅटो. तर आपण एक टोमॅटो घेतला आहे आणि हाफ ऑनियन आणि हाफ लेमन लागणार आहे आपल्याला आणि एक चिली. आणि टेस्टसाठी आपल्याला लागणार आहे थोडं मीठ, ब्लॅक पेपर. तर आपण ॲवोकॅडोला कट करून घेऊ आणि एका बाउलमध्ये काढून घेऊ त्याचा पल्प. त्यानंतर त्याला स्मॅश करू. त्यानंतर आपण कट करून घेऊ ऑनियन आणि त्या ॲवोकॅडोच्या बाउलमध्ये मिक्स करू. नंतर आपण कट करू टोमॅटो. तर आपण टोमॅटोमधले ते सीड्स काढून घेऊ, नाहीतर आपण ते सीड्स राहू दिले तर ती गुआकामोली थोडी वॉटरी होईल. नंतर कट करून घेऊ चिली स्मॉल पीसेसमध्ये आणि ते मिक्स करू त्या बाउलमध्ये. नंतर लेमन कट करून घेऊ आणि हाफ लेमन मी स्क्वीज करते आहे त्या बाउलमध्ये. नंतर ॲड करू ब्लॅक पेपर, सॉल्ट आणि ह्या सगळ्याला मस्त मिक्स करून घेऊ. नंतर आपली गुआकामोली ही रेडी आहे. आपण चला तर टेस्ट करूया ती टॅकोसोबत. तर मी ह्या रेडीमेड टॅकोज आणले आहेत. वाव, इट्स यम. लेट्स गिव इट अ ट्राय अँड एन्जॉय.